चला नमस्कार मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण मास स्पेक्ट्रोविषयी पूर्ण डिटेल माहिती घेणार आहोत. तर फर्स्ट ऑफ ऑल आपण बघून घेऊ की मास स्पेक्ट्रोमेट्रीचा आपण यूज कशासाठी करतो मेनली. तर द मास स्पेक्ट्रोमेट्री टेक्निक इट इज यूज टू नो द मॉलिक्युलर वेट ऑफ एनालाइट. बाय knowing molecular weight we easily identify the actual molecular structure of substance. It is sufficient to identify particular compound. म्हणजे मास स्पेक्ट्रोमेट्री आपण यूज करतो मॉलिक्युलर वेट फाइंड आउट करण्यासाठी, किंवा त्या मॉलिक्युलर वेटवरून आपण ॲक्च्युअल त्या मॉलिक्युलचा फॉर्म्युला कसं असेल हे आपण फाइंड आउट करू शकतो. आणि जनरली कसं आपण म्हणतो मास स्पेक्ट्रोमेट्री, पण ते रिॲलिटीमध्ये मास स्पेक्ट्रोमेट्रीच आहे. पण मग आपण कधी कधी त्याला मास स्पेक्ट्रोस्कोपी म्हणतो. मग स्पेक्ट्रोस्कोपी आणि स्पेक्ट्रोमेट्रीमध्ये कन्फ्यूज होतो आपण. नेमकं ॲक्च्युअली हे स्पेक्ट्रोमेट्री म्हणायचं की स्पेक्ट्रोस्कोपी. तर त्याला स्पेक्ट्रोस्कोपी म्हटलं तर काही अडचण नाही, बट ॲक्च्युअल करेक्ट स्पेक्ट्रोमेट्री आहे, कारण की याच्यामध्ये आपण कोणतेही रेडिएशन्स वगैरे असं काही यूज करत नाही, किंवा मॅग्नेटिक रेडिएशन वगैरे यूज करत नाही. तर मास स्पेक्ट्रोमेट्री काय आहे आपण बघू. इट इज अ ॲनालिटिकल इन्स्ट्रुमेंट विच इज यूज टू ॲनालाइज द पर्टिक्युलर कंपोनंट्स बाय कम्पेअरिंग देअर मॉलिक्युलर वेट्स. मास स्पेक्ट्रोमेट्री एक अशी ॲनालिटिकल टेक्निक आहे ज्याच्यात यूज करून आपण एखादा कंपाऊंड ॲनालाइज करू शकतो. टू ॲनालाइज mass of component we need charge component. It is because of neutral species cannot be deflected in magnetic fields. सो तर मग हा इम्पॉर्टंट पॉईंट आहे, कारण की आपण मास स्पेक्ट्रोमेट्री ॲनालिसिससाठी आपल्याला चार्ज कंपाऊंड लागेल, आणि विदाऊट चार्ज कंपाऊंड जर असेल तर तो डिप्लेक्ट होणार नाही. त्याच्यामुळे आपण त्याचं मास इन प्रेझेन्स ऑफ मॅग्नेटिक फील्ड तो डिप्लेक्ट होणार नाही. त्याच्यामुळे आपण त्याचं मास फाइंड आउट करू शकत नाही. त्याच्यामुळं इट इज इम्पॉर्टंट पॉईंट टू नोट दॅट द वी नीड अ चार्ज कंपोनंट्स फॉर टू आयडेंटिफाय इन मास स्पेक्ट्रोमेट्री. सो आणि आता आपण इन्स्ट्रुमेंटेशन बघू, कशा पद्धतीने आपण त्याचं इन्स्ट्रुमेंटेशन वगैरे केलेलं आहे. तर इन्स्ट्रुमेंटेशन म्हणजे 6 असे कॉलम असतात जे अरेंज असतात. म्हणजे रिॲलिटीमध्ये जसं फिगर डायग्राम तसं नसतं. इन्स्ट्रुमेंट वेगळं असतं, पण आपण त्याला एकदम सेपरेट करून त्याचे पार्ट वगैरे बघू. तर पहिला पार्ट असतो सॅम्पल इंजेक्शन सिस्टम, ज्याच्या थ्रू आपण सॅम्पल इंजेक्ट करतो. त्याच्यामध्ये आपण बाय थ्रू अ सिरेंज वगैरे, आणि त्याच्यामध्ये अशी अरेंजमेंट असते की त्याच्या सॅम्पल टाकलं आपण तिथं म्हणजे हॉट असं हॉट म्हणजे टेम्परेचर हाय असतं तिथं थोडक्यात. आणि आपण सॅम्पल त्याच्यात इंजेक्ट केलं की लगेच त्याचं ते इव्हॅपोरेट होतं आणि त्याचं गॅस फॉर्ममध्ये कन्व्हर्जन होतं. आणि नेक्स्ट स्टेपला जाऊन वरती तिथं म्हणजे नेक्स्ट कॉलममध्ये त्याची एंट्री होते, किंवा नेक्स्ट चेंबरमध्ये त्याची एंट्री होते. आणि नेक्स्ट चेंबरमध्ये काय असतं, इलेक्ट्रॉन सोर्स असतो. मिनिमम 17 to 18 इलेक्ट्रॉन व्होल्टची बीम तिथं लावलेली असते, आणि ज्याच्या थ्रू इलेक्ट्रॉनचं बंबार्टमेंट केलं जातं कशावरती, गॅसवरती. कशासाठी, तर गॅसचं आयोनायझेशन होण्यासाठी. म्हणजेच जर आयोनाइज झालं तरच ते आपण डिटेक्ट करू शकतो. त्याच्यामुळे गॅसचा आयोनायझेशन होतो. कोणत्या, तर वरतून इलेक्ट्रॉनचा सोर्स असतो इथं बघा, याला म्हणतात 7 to 18 इलेक्ट्रॉन व्होल्ट बीम. आणि या सोर्स थ्रू इथं संपूर्ण गॅसचं आयोनायझेशन होतं. आणि नंतर हा गॅस आयोनायझेशन प्लस फ्रॅगमेंटेशन, काय होतं रे, हां ओके. तर याच्यामध्ये एक मिनिट बरं का. ओके चलो. तर मग ह्या चेंबरमध्ये काय होतं, गॅसचं आयोनायझेशन्स, ह्या चेंबरमध्ये ते गॅसचं आयोनायझेशन होतं. म्हणजे त्याच्यावरती पॉझिटिव्ह चार्ज येतात. आणि ह्या चेंबरमध्ये ज्यावेळेस इलेक्ट्रॉनचा हाय व्होल्टेज इलेक्ट्रॉनचा मारा पडतो, त्यावेळेस जो आपला कंपाऊंड असेल त्याचे फ्रॅगमेंटेशन होतात, म्हणजे पार्टिकल्स होतात त्याची तयार. आणि नेक्स्ट चेंबरमध्ये एंट्री होते. आणि नंतर ते हे जो आयोनायझेशन चेंबर असतो इथं, याच्या गॅस थोडा वेळ स्टोअर करून पुढे जातो तो आयोनाइज गॅस. आणि आयन सेपरेटरमध्ये असतं. इथं असते मॅग्नेटिक फील्ड. याच्या सराउंडिंग अशी इथं मॅग्नेटिक फील्ड असते. आणि मॅग्नेटिक फील्डमध्ये काय होतं, ऑन द बेसिस ऑफ चार्ज मास पर चार्ज रेशो,
म्हणजे ज्यांचं मास जास्त असेल ते लेट डिप्लेट होतात, म्हणजे लेस डिप्लेट. आणि ज्यांचं मास कमी असेल ते हाय डिप्लेट होतात. मग हाय डिप्लेट झालेले अगोदर जातात आणि लेस डिप्लेट झालेले नंतर जातात. त्याच्यामुळे त्यांचं सेपरेशन होऊन जातं. आणि डिटेक्टर्स आणि डिस्प्ले युनिट तर आपल्याला माहीतच असतं. आणि जर आपल्या सॅम्पलमध्ये काही इम्प्युरिटीज वगैरे असेल तर आपण त्याला क्रोमॅटोग्राफी टेक्निक किंवा गॅस क्रोमॅटोग्राफीने आपण त्याला सेपरेट करू शकतो. त्याच्यामुळं ज्यावेळेस आपण आपल्या सॅम्पलमध्ये इम्प्युरिटीज असतात त्यावेळेस आपण त्याला क्रोमॅटोग्राफिक टेक्निकने सेपरेट करतो. त्याच्यामुळे त्याला गॅस क्रोमॅटोग्राफिक मास स्पेक्ट्रोमेट्री असं म्हणतात. दॅट मीन्स दॅट समटाईम्स अवर सॅम्पल इज नॉट इन प्युअर फॉर्म, देन वी यूज गॅस क्रोमॅटोग्राफी मास स्पेक्ट्रोमेट्री और अदर क्रोमॅटोग्राफिक टेक्निक्स. त्याचे म्हणजे जर आपण क्रोमॅटोग्राफिक टेक्निक यूज केलं तर त्याला समजा दुसरं नाव दिलं जातं. आता आपण बघू, फर्स्ट आपण जो आता डायग्राममध्ये बघितलं आपण त्या सॅम्पल इंजेक्युलेशन चेंबर. सो इट इज अ पार्ट वेअर वी इंजेक्ट सॅम्पल इन दिस चेंबर्स हॅज अरेंजमेंट दॅट वी ॲड सॅम्पल इन इट विल बी कन्वर्टेड इन टू अ गॅस. आत्ता सांगितलं मी तसंच की इट इज अ पार्ट वेअर we inject sample, and this chamber, that type of arrangement is present when we pour sample through syringe. It will be converted into instantaneously converted into gas. All gas molecule are goes to ionization chamber for ionization. So second chamber is ionization chamber. On the basis of ionization process or ionization source we classify mass spectrometry into following type. म्हणजे आपण आयनायझेशनचे टाईप म्हणजे कधी कधी आपण हाय व्होल्टेज बीमने आयनायझेशन करू शकतो किंवा इलेक्ट्रॉनिक आयनायझेशन किंवा केमिकल आयनायझेशन. म्हणजे आयनायझेशनचा सोर्स बदलला की कंपाऊंडचे जे मोलिक्युल असतात त्यांच्यावर डायरेक्ट इनडायरेक्ट इफेक्ट पडतो. म्हणजे त्यांचं जे फ्रॅगमेंटेशन होतं ते कमी जास्त प्रमाणात होतं. त्याच्यावरतून आपण त्याचे टाईप केले. तर मग आपण फर्स्ट टाईप बघू. आयनायझेशन चेंबर. On the basis of ionization chamber, we classify the process of ionization in as follow. So first process is electron ionization. When we use 17 to 18 electron volt beam for ionization is called electron ionization. सो जेव्हा आपण आयोनायझेशनसाठी जर इलेक्ट्रॉन व्होल्ट बीम म्हणजे टंक्शनचा फिलेमेंट असतो जो हाय व्होल्टेजनी कनेक्ट असतो, थोडक्यात लाईट सोर्स. It is called hard ionization because it has abundant energy and it fragment our molecules into number of pieces. So where it called the hard ionizations? So this technique is called hard ionization because we use a high voltage source. That's why it will make our samples in so many small pieces. That is extra fragmentation take place. That's why it's called a hard ionizations. आणि आपलं म्हणजे इलेक्ट्रॉन आयनायझेशनचा फायदा काय तर आपल्याला व्हेन वी यूज EI यानी की इलेक्ट्रॉन आयनायझेशन्स our samples molecule goes number of fragmentation and we get number of peaks on a graph. It's complicated but we get a more information about molecular weight of our samples. म्हणजे जर जेवढे मॅक्झिमम नंबर ऑफ फ्रॅगमेंटेशन होतील तेवढे आपल्या ग्राफवरती आपल्याला जास्त पीक भेटेल. बट पीक भेटेल आणि ती कॉम्प्लिकेटेड असेल कारण त्याचं आयडेंटिफिकेशन वगैरे करायला जरा कॉम्प्लिकेटेड जाईल. पण त्याच्यातनं आपल्याला ॲडिशनल इन्फॉर्मेशन भेटेल, हा त्याचा यूज आहे. आणि ड्रॉबॅक्स काय, इट इज अ डिस्ट्रक्टिव्ह मेथड दॅट वी कॅन अनेबल टू रिकवर अवर सॅम्पल पार्ट्स. सो मीन्स म्हणजे आपल्याला असं सांगायचं की डिस्ट्रक्टिव्ह मेथड म्हणजे जे सॅम्पल ब्रेकडाऊन झालं आपण पुन्हा त्याला जर आपल्याला ते समजा आपण जे सॅम्पल यूज केलं ते जर खूप महत्त्वाचं असेल आणि ते सॅम्पल आपल्याला पुन्हा वापस मिळवायचं असेल तर हे इलेक्ट्रॉन आयनायझेशनमध्ये पॉसिबल नाही. त्याच्यामुळे मास स्पेक्ट्रोमेट्री केव्हा करतात, सगळं सॅम्पलचे ॲनालिसिस वगैरे बाकीच्या IR स्पेक्ट्रोस्कोपी वगैरे बाकी सगळ्या मेथड यूज केल्या की सगळ्यात शेवट लास्टला सॅम्पलिंग केलं जातं मास स्पेक्ट्रोमेट्रीमध्ये ॲनालिसिससाठी. तर मग आपल्याला माहिती आहे कसं की आयनायझेशन कसं होतं ते आपण बघू. तर मग हा आपला समजा याला कापून आपला कंपाऊंड आणू आणि इलेक्ट्रॉन त्याच्यावरती बंबार्ड झाले समजा थोडक्यात. तर मग काय होईल, हा इट्स अ highly energetical electrons. It will get electrons from the M and make it to M plus,
and all it will be 2 electrons will be released. आणि आता आपलं सेकंड आयोनायझेशन आहे, मग ते म्हणजे केमिकल आयोनायझेशन. इन दिस मेथड वी ॲड आयोनाइज सॉल्वंट इन इट टू मेक अवर सॅम्पल इज आयोनाइज ॲज फॉलो. सो म्हणजे केमिकल आयोनायझेशनमध्ये काय करतो आपण, ऑलरेडी आयोनाइज सॅम्पल त्याच्यामध्ये ॲड करतो आणि त्याच्यामुळे काय होतं, सॅम्पलचं आयोनायझेशन होतं आणि ते जे आपण जे ॲड केलेलं आयोनाइज सॅम्पल असतं ते इलेक्ट्रॉन रिमूव्ह करतात. कशाचे, आपल्या सॅम्पलचे. म्हणजे ॲज वी see in reaction that like here now the methane is used to solvent, ionized solvent for our chemical ionization. So now the some are the lights are also used to ionize our methane. First we ionize methane, then we first ionize methane, that means CH4. CH4 is ionized by electron source and bombardment of electron on methane, and then methane is converted into CH4 positive and emit 2 electrons. Then CH4 positive again react with another CH4 molecules and formation of CH5 ions plus CH3. So now these CH3 ions react with our sample, and it will be react with our sample, and our sample is converted into ionized sample as like. Okay, it is called soft ionization because our sample not fragmented into a number of pieces. So it is not a hard ionization, means that it in this chemical ionization our sample is not fragmented into number of pieces. That means uh, so few pieces are fragmented. Okay, in chemical ionization we do not get number of fragment, that is we are unable to get more information. हा तर ड्रॉबॅक आहे. समजा की केमिकल आयनायझेशनचा ड्रॉबॅक आहे तर जास्त फ्रॅगमेंटेशन होत नाही त्याच्यामुळं, आणि वी नॉट गेट मोर कॉम्प्लिकेटेड सिग्नल, दॅट्स वाय वी आर अनेबल टू गेट ॲडिशनल इन्फॉर्मेशन ऑफ इट मॉलिक्युलर वेट. So FEB म्हणजे the third point of our ionization is FEB. FEB means fast atom bombardment. That means in this process we adhere on our sample by fast moving atom on it, and we get the sample make our ionized. It is also soft ionization technique. That's why it will have not a number of fragmentation take place of our sample. So in this technique we use fast moving atom for bombardment, and we get ionize our sample in gas phase. So generally neutral atoms used for bombardment, that is helium, neon, argon. म्हणजे जनरली आपण कोणते ॲटम यूज करतो बॉम्बार्डमेंटसाठी, तर हेलियम, निऑन, अर्गॉन म्हणजे नोबेल गॅस थोडक्यात. टू परफॉर्म इट वी नीड टू मिक्स अवर सॅम्पल विथ मॅट्रिक्स अलॉंग विथ सॉल्वंट. So the matrix is made up of glycerol and crown ether. Matrix means म्हणजे आपण अगोदर मीडियम तयार करतो त्याला. थोडक्यात मॅट्रिक्स म्हणजे मॅट्रिक्स एक सोल्युशन असतं ग्लिसरॉल किंवा क्राऊन इथरचं, आणि त्याच्यामध्ये आपण आपलं सॅम्पल ठेवतो आणि नंतर त्याच्यावरती आहे बंबार्टमेंट ऑफ हेलियम, निऑन आणि आर्गॉनचा बंबार्टमेंट करतो. वी यूज मॅट्रिक्स बिकॉज इट प्रोव्हाइड स्टेबिलिटी टू अवर आयन. म्हणजे आपण जे समजा आपलं सॅम्पल आहे, सॅम्पल इन we take sample is in gas phase. So we use matrix because it provides stability to our ion. Why are we provide matrix? That's म्हणजे आपण मॅट्रिक्स प्रोव्हाइड करतो कारण आपल्या सॅम्पलला स्टॅबिलिटी, जे आपल्या सॅम्पलचे जे आयन आहेत गॅस फेजमधले आहेत त्यांना स्टॅबिलिटी देण्यासाठी आपण मॅट्रिक्स यूज करतो. इट इज मेनली युजफुल फॉर हाय मोलिक्युलर वेट कंपाऊंड सच एज प्रोटीन, फॅट्स, पेप्टाइड्स अँड कार्बोहायड्रेट्स. जी FEB म्हणजे फास्ट ॲटम बॉम्बार्टमेंट ही टेक्निक आपण मॅक्झिमम कोणत्या मोलिक्युलसाठी ज्यांचं मॉलिक्युलर वेट हाय असे कंपाऊंड म्हणजेच प्रोटीन्स, फॅट्स अँड पेप्टाइड्स, कार्बोहायड्रेट्स आपण यांच्यासाठी ही टेक्निक मेनली यूज करतो.
So our first technique of ionization is FDI or EFD. In FDI means field desorption ionizations. In this technique, we use high potential electric current to make our sample ionize. So in this technique, we are using high potential current for making our sample ionize. In this technique, our sample get less fragmented, so it is a soft ionization. So in this technique, our sample is less fragmented because uh, we only use a high potential currents. It will means it not fragment our sample in number of pieces. That's why it's called a क्या क्या बोलेंगे अपन उसको soft ionization. So in this samples radical cation formation take place. So another fragmentation technique is Mardi. It is a recently discovery of ionization techniques, and it is most popularly used in today's. So मार्डी का लॉन्ग फॉर्म अगर आप कोई सी एस आर नेट एग्ज़ाम का वगैरह प्रिपरेशन कर रहा होगा ना, तो ये आ सकते हैं आपको मैट्रिक असिस्टेड लेजर डिसॉप्शन आयनाइजेशन. सो इट इज़ मोस्ट कॉमनली यूज टेक्निक इन टूडेज जनरेशन. इन इट्स वी यूज लेजर रे to make our sample ionize. So in MALDIs we are using laser rays for to make our sample ionize. So our next chamber, so and at this point so many as like process are recently discovered, but in our syllabus only the some few are the process of ionization is included. On the basis of process of ionization, the mass spectrometry are classified. So in next our sample is goes to ionized gas chamber. It is nothing but here ionize our fragmented gas particles come and goes to the next chamber. So ionized gas chamber ये सिंपली होता है, जास्त इसमें कोई रिएक्शंस वगैरह कुछ कॉम्प्लिकेटेड कुछ होता नहीं है. सो इट इज़ नथिंग बट ओनली आयोनाइज ऑफ फ्रैगमेंटेड गैस स्टोर हियर एंड गोज टू द नेक्स्ट चेंबर. सो आवर इम्पॉर्टंट चेंबर इज आयन सेपरेटर. सो आयन सेपरेटर मीन्स म्हणजे नावातच त्याच्या सर्व गोष्टी सर्व काही आहे. आयन सेपरेटर म्हणजे तिथं काय होतं असेल आपण नावातूनच अंदाज लावू शकतो की इथं आयन सेपरेशन होत असेल. इट इज चेंबर व्हेअर मॅग्नेटिक फील्ड इज प्रेझेंट आहे. So in ion separate chamber, it's surrounded by magnetic fields where magnetic field is present. So we know magnetic field deflect our ion on the basis of mass per charge ratio. So means in magnetic field our ions are deflected on the basis of mass per charge. आणि आपल्याला माहिती आहे की कोणतं समजा आयोनायझेशनमध्ये एवरी ॲटम हॅव्हिंग अ +1 चार्ज, दॅट मीन्स इट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू मास. द कंपाउंड हॅव्हिंग less mass it will be more depleted, and the compound having more mass it will be less depleted. Deflection of component inversely proportional to its mass. It means that higher mass lower is deflection, and lower mass higher is deflection. And finally our these separated ions are goes to the detectors. The detectors are working on it and gives our weight our sample and get your signals. सो तर मग मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला हिट करायला नक्कीच विसरू नका.